ऐसे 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 वैसे जैसे जैसे बताए तुम्हें जो चाहे लेग बोनलेस Lago. Modelar ठीक है उधर है ना है ना बहुत है कल भी 4 पैकेट आया था कहाँ है ऊपर रहता तो टोटल ऐसा 8 पैकेट 8 से ऊपर ही होगा इसमें तो है नीचे भी है ना ग्रेट रूम में हाँ नहीं बैकअप चाहिए तो चालूच करून चालू आहे अरे चालूच खबर चालू आहे आणि पोतून बोन असं चेक केलं हां कॉपीराईट मागतोय काय करतो तुझ्या इंस्टाग्राम गलत म्हटलं तो शेफ डुईंग मिलावट putting vinegar making meat white आया घरीच डायरेक्टली आजच्या व्हिडिओ ते का कळते रे डब्ल्यू ला दूध मी सांगा आता ते आता कसे म्हटले सांगितले तुझी लागवड ना आवयोच्या पहिले तुझी काढताले ना ते तुझी गाड तीन आता तुझी काढले चुकवली तुझी देखो देखो माझी नाती राणीच्या होय कितनी
बर हां पेपर वगैरे तापे तुला दोन लागलं बरेच दोन येते तुला वॉश पण करतो उबरी दिला किती दे किती गेले दोन दिवस ना म्हटलं तो आणि माझी नाट तुम्ही गाण बरी होत काय ना चार सगळी जोन उडायचे दार आता काढलाय त्यांच्या कधी का म्हणता तो नाचणार त्याच्यात नाही तर तुझे जाऊनच होतो ना जे नाहीच म्हणतात ते खूप काढला बेस्ट आहे रेकॉर्डिंग ते 8 मिनिट झाले एका जीबीची 1 मिनिट